कधीतरी आपण एका अशा संकटामध्ये अडकतो जिथून सुटणं हे शक्य होत नाही. पण मी असं का बोलतोय हे तुम्हाला कथा ऐकल्यानंतर समजेल. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, कथा कशी होती तुम्ही मला कमेंटवरून आणि इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. वैशाली किमान 30 वर्षाचीच मुलगी ती आपल्या मुलाला आणि नवऱ्याला सोडून चालली होती नोकरीनिमित्त. नुकताच तिची ट्रान्सफर आली होती. ती एका वन विभागामध्ये कामाला होती. तिने आपल्या घरच्यांचा निरोप घेतला. नवऱ्याला आणि मुलाला सांगितले की सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, सुट्टी भेटताच ती येईल. आणि ठरल्याप्रमाणे ती आपल्या गाडीने निघू लागली. साधारण मुंबईपासून बऱ्याच अंतरावर ते गाव होते. तशी तिने आपली गाडीचा वेग देखील घेतला होता. पण बघता बघता आता रात्रीचे 6-6:30 वाजू लागले होते. गावी जायला किमान अजून 2 तास लागणार होते. म्हणून तिने तिथेच थांबण्याचा निर्णय घेतला आणि थोडंफार काही खाऊन घेतले. बाकीच्या लोकांना विचारले तर त्यांनी काही शॉर्टकट देखील सांगितले. तिला ते आवडले देखील, म्हणून तिने तिची गाडीही तिथूनच घेतली. पण त्याच क्षणी भले मोठे झाडं लागू लागले. रस्ताही थोडा कच्चा लागू लागला आणि जे व्हायला नको होते तेच झाले. बघताना बघता वैशालीची गाडी ही पंक्चर झाली. वैशाली त्याच क्षणी खाली उतरली आणि डोक्याला हात लावला. आजूबाजूला बघितलं तर कोणी नव्हते. साहजिकपणे मनात भीती देखील आली. त्यात तो असा रस्ता जी कोणाच्याही दृश्याला भयभीत वाटेल असं. वैशालीने तशीच पुढे गाडी चालवण्याचा निर्णय देखील घेतला, पण ते शक्य होत नव्हते. म्हणूनच हताश होऊन ती तिथेच शांत बसली आणि आजूबाजूला बघू लागली की काही आहे की नाही. पण तिला दिसू लागले की अगदीच काही पावलांच्या अंतरावर तिला काहीतरी चमकताना दिसत होते. तिने आपली गाडी लॉक केली आणि ती तिकडे जाऊ लागली. बघता बघता ती जवळ देखील जाऊ लागली आणि तिने पाहिले की जे काही चमकत होते ते मुळात बत्त्या होत्या. आणि तिकडे भला मोठा वाडा आणि त्याच्याच बाजूला एक छोटीशी खोली होती. वैशालीला मनात हायसं वाटलं. वैशाली तिथेच जाऊन त्या छोट्याशा खोलीचे दार ठोठावले. सुरुवातीला कोणीच आले नाही, म्हणून ती त्या वाड्याकडे जाऊ लागली. तिकडचे दार ठोठवले, पण तिकडे देखील कोणीच जात नव्हता. तिला वाटले घरात कोणी नसेल, किंवा असले जरी तरी त्यांना ते दार उघडायचं नाही. म्हणून ती तशीच मागे वळली आणि जाऊ लागली. तर तिने पाहिले की तिला कसला तरी दार उघडण्याचा आवाज येऊ लागला. मागे बघताच तिने पाहिले की किमान एक 26-27 वर्षाचा मुलगा तिच्या समोर होता. आणि तो एक छानशी एक हास्य देत वैशालीला विचारले, बोला ना, काय पाहिजे तुम्हाला? वैशालीने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि शेवटी बोलली, तुमच्याकडे काही फोन वगैरे आहे का, किंवा मोबाईल? माझ्याकडे आहे, पण त्याला नेटवर्क नाही आहे. आणि त्या मुलाने सांगितले, इथे असलं काही नेटवर्क वगैरे भेटत नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही ना. आणि त्या क्षणी मोठ्या मोठ्या विजा आहे कडकडू लागल्या आणि भला मोठा पाऊस हा येऊ लागला. आणि तो मुलगा बोलला, तसेही आता 10:30 वाजणारच आहेत रात्रीचे. तुम्ही एक काम करा, आजची रात्र इथेच काढा. एवढं बोलताच वैशालीने बाहेर बघितले आणि बोलली, ठीक आहे, आता काही पर्यायच नाही. वैशाली आतमध्ये आली. मनात थोडी भीती होतीच, पण त्या मुलाच्या हास्याने वैशालीची ती भीती जात होती. त्या मुलांनी वैशालीला एका बाजूच्या खोलीमध्ये आणले. तीच बाजूची खोली जी घरापासून म्हणजेच त्या वाड्यापासून थोड्याशा अंतरावर होती. आणि सांगितले की आजची रात्र तू इथेच काढ. आणि हो, हे घे तुझं जेवण. काही लागलं तर मला लवकर सांग. एवढंच बोलता तो निघू लागला. वैशालीनेही
तिला फार भूक लागली होती. तिने ते जेवण पटकन संपवले आणि ताट द्यायला त्या घराच्या बाहेर निघाली. पण तेवढ्यात तो मुलगा हा तिथे आला आणि बोलू लागला, बस बस, आता काही क्षणात मध्यरात्र होईल, तू चुकूनही बाहेर येऊ नको हा. एवढं बोलताच तो तिथून जाऊ लागला. पण वैशालीने सांगितले, असे का? आणि त्या मुलांनी सांगितले, काही प्रश्नांची उत्तरे हे न दिलेलेच बरे. आणि तसंच तो जाऊ लागला. वैशालीने तिचे दार बंद केले आणि बोलली, असेल काहीतरी, जाऊ दे. तशीच ती आपल्या मोबाईलवर गेम खेळू लागली आणि कधी झोपी गेली हे तिला देखील कळले नाही. पण अचानकपणे तिला जाग आली तर साधारण रात्रीचे 1:30-2 वाजले होते. सहजपणे ती कान देऊन काही ऐकू लागली. तिकडे कुत्रे हे मोठमोठ्याने ओरडत होते. पण हळूच तिने आपली नजर आणि कान हे बाहेर टाकायला चालू केले तर तिला ऐकायला येऊ लागले की किमान 3-4 लोक हे जोरजोराने मोठ्याने बोलत आहेत. जणू त्यांच्यात काही वाद चालू आहे. वैशालीने दार उघडण्याचा निर्णय घेतला, पण तिला आठवले की तो मुलगा बोलला होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये दार उघडू नको. म्हणून ती तिथूनच बघू लागली, छोटीशा खिडकीच्या त्या होलामधनं काही बाहेरचे दिसतंय की नाही. त्यातच त्या मुलाचा आवाज येऊ लागला, हे बघा, तुम्ही इथून निघून जावा इथून, नाहीतर बघा मी काय करेल. आणि अचानक हसण्याचा आवाज येऊ लागला. काय करणार आहे तू काही नाही करू शकत. आज तुझा आम्ही गेम करणार, तुला मारून टाकणार. हे ऐकताच वैशालीला देखील भीती वाटू लागली. ती तिथून पळणार, पण तिला आठवले की एवढ्या रात्री त्या मुलांनीच आपली मदत केलेली आणि जेव्हा त्याच्यावर संकट आहे तेव्हा आपण त्याला सोडून कसे काय जायचे. म्हणून तिने तिकडचा तो दरवाजा उघडला आणि शेवटी दरवाजा उघडून ती त्या वाड्याच्या आत खिडकीमधनं जाऊ लागली. ती आतमध्ये गेली आणि तिने पाहिले की एक म्हातारा माणूस, किमान 60 वर्षाचा, त्याच वयाची एक बाई आणि त्यांच्यावरच एक मुलगी देखील होती. ती देखील 30-1 वर्षाचीच. हे सगळे मिळून त्या मुलाकडे पाहून हसत होते. तो मुलगा तसाच खाली बसला होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू होते आणि त्यात ती मुलगी बोलू लागली, आता तुला मारणार आणि तुझी सगळी इस्टेट घेणार आणि इथे आम्हीच राज्य करणार. आणि तो मुलगा बोलू लागला, का फसवलत मला, का फसवलत. आणि एवढं बोलताच ती मुलगी हळूहळू करून चाकू घेऊन तिथे जवळ येऊ लागली. आणि तिची ती आई, ती आपल्या हातामध्ये असलेले ते रॉकेल हे त्या मुलाच्या अंगावर ओतू लागले. असे वाटत होते की ते त्याला जाळणार आहे. वैशालीला हा राग हा सहन झाला नाही आणि ती पटकन ओरडली, काय ग वेडी आहेस का, तू तर एक मुलगी आहे आणि मुलगी असून असं करते. एवढं बोलताच सगळ्यांचे लक्ष तिच्याजवळ गेले. वैशालीजवळ लक्ष देताच ते सगळे हसू लागले. ते तिघही जण हसू लागले आणि बोलले, आज कोणतरी नवीन आले आपल्यामध्ये, आता मी हिला सोडणार नाही. ती मुलगी बोलू लागली. पण एवढं बोलताच तो खाली असलेला तो मुलगा बोलला, तू कशाला आलीस इथे, तुला बोललो होतो ना येऊ नकोस. पण अचानकपणे जणू त्या सगळ्या वाड्यामध्ये अंधार पसरला आणि क्षणभरातच सगळ्या बत्त्या चालू झाल्या आणि वैशालीने समोरचं दृश्य पाहताच ती जोरजोरात किंचाळू लागली. कारण की तिने पाहिले की त्या सगळ्यांचे सापळे दिसत होते. सगळ्यांना जणू भाजलेल्या अवस्थेमध्ये तिकडे होते. कोणाच्या तोंडातून आणि चमडीतून रक्त येत होते तर कोणाचे डोके फुटलेले होते. आणि याच अवस्थेमध्ये ती मुलगी बोलली, तुला बोलली होती ना आता तुला मारणार. आणि एवढं बोलताच ते तिघही भूत हे हळूहळू करून हवेत तरंगू लागले. त्यांचा तो काळा करपलेला वास येऊ लागला. पण खाली तो मुलगा देखील होता. वैशालीची नजर तिकडे गेली आणि ती पुन्हा एकदा किंचाळू लागली. कारण की तिने पाहिले होते की त्या मुलाची अवस्था तशीच झाली होती. आणि तो मुलगा बोलला की हे बघ, मी ह्यांना थांबवून ठेवतो, तू इथून निघून जा, पळून जा. एवढं बोलता सगळ्या वाड्यामध्ये हसण्याचा आवाज येऊ लागला.
त्या मुलाने त्या तिघां भूतांना घट्ट पकडले. जणू तो वाडा कोणत्याही क्षणी पडेल असे वाटू लागले. वैशाली तिथून त्या क्षणी निघण्याचा प्रयत्न करू लागली. सगळे दार आणि खिडक्या घट्ट बंद झाले होते. तिने देवाचे नाव चालू केले आणि त्या क्षणी तिकडचे काही खिडक्या उघडले. तिने बाहेर उडी मारली. काही क्षणात ती लांब निघून गेली आणि मागून एक मोठा स्फोट झालेला आवाज आला आणि सगळा वाडा हा क्षणभरातच पेटू लागला. हे सगळं काय होतंय हे तिला कळत नव्हते. वाड्याच्या आतमधनं फक्त किंचाळण्याचा आवाज येत होता. वैशालीने हे सगळे पाहिले आणि ती त्या क्षणी तिकडे बेशुद्ध पडली. ए उठ उठ. वैशालीला जाग आली तर तिने पाहिले की गावामध्ये तिला अवतीभोवती सगळे हे घोळा काढून हे तिला बघत होते. वैशाली उठत्याच क्षणी बोलू लागली, मी इथे कशी आली? आणि हो, तो वाडा जायतोय, वाचवा त्या लोकांना. आणि गावातलाच एक व्यक्ती बोलला, कुठला वाडा? वैशालीने सांगितले, अहो तो नाही का वाडा, तिकडे कोपऱ्यामध्ये आहे. आणि गावातले लोक सांगू लागले, हो आम्हाला माहिती आहे तू काय बोलतेस, तुला मी तिथूनच उचलून आणलंय. आणि ते सांगू लागले की किमान आजपासून 25-30 वर्ष अगोदरची ही गोष्ट आहे. एक मुलगा भल्या मोठ्या श्रीमंत बापाचा, पण अचानकपणे त्याची आई आणि बाप हे दोघंही गेले आणि त्याचंही एका मुलीवर प्रेम होतच जणू. त्यांचं लग्न झालं आणि हळूहळू इथे विचित्र प्रकार घडू लागला. त्या मुलीचे आई बाबा आणि ती मुलगी चक्क त्या मुलाला त्रास देऊ लागली, त्याचा छळ करू लागली आणि STD साठी तिचा जीव घ्यायला लागली. आणि एका दिवशी त्यांनी त्यांना मारण्याचा निर्णय घेतला. तसंच त्यांनी केले. ते घरही जाळले आणि हो, ते घर जाळत्याच चुकून ह्यांना बाहेर येता आलं नाही, म्हणून ते तिघं भूतही म्हणजेच ती मुलगी आणि तिचे आई वडीलही तिथेच मरण पावले. नंतर यांच्यावर कोणी अंतिम क्रिया केलीच नाही. पण हो, त्या दिवसापासून किमान काही रात्री तिकडे असले घटना घडतातच. पण काही जण मरण पावतात तर काही जणांना तो मुलगा हा सोडवण्यात मदत करतो. हे ऐकताच वैशाली ही तिथेच रडू लागली आणि तिला आठवले की त्या मुलांनी कशा प्रकारे तिचे प्राण वाचवले. म्हणून त्याच क्षणी वैशालीने त्या गावात राहून भली मोठी पूजा घातली, जे त्या मुलाच्या आत्म्याच्या शांतीसाठी असेल. आता त्याच्या आत्म्याला शांती देखील भेटली असेल. पण प्रत्येक वेळेला सगळे भूत चांगलेच निघतील असे नाही ना. ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आणि हो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल ID वर सांगायला विसरू नका. भेटूया पुढील भागांमध्ये.